संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मी शेतामध्ये आलेली आहे. तर जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं, रायबा शेतामध्ये नानांसोबत आऊट झुकलेलं होतं, कपाशी लावण्यासाठी सऱ्या पाडत होते. तर रायबा सुद्धा मध्ये लुडबुल लुडबुल करत होता. तर आता सुद्धा तो शेतामध्ये आलेला आहे आणि हे त्याच्यासाठी बिस्किट आणलं होतं खाण्यासाठी, पण तो काय खात नाही, मग मीच खाऊन घेते. तर आता तुम्हाला दाखवते रायबा काय करते. तर संध्याकाळ झालेली आहे पण ऊन आहेत आणि नानां ते शेतामध्ये आलेले आहेत. जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं, नानांनी कपाशीसाठी सऱ्या पाडल्या होत्या. तर आता वावर बांधायचं काम चालू आहे. म्हणजेच काय करताय, तर पाणी आता विहिरीचं किंवा धरणावरचं पाणी द्यायचं आहे कपाशी लावल्यानंतर. तर त्याच्यासाठी ते प्रॉपर माती ओढून आणि एक बांध तयार करताय की जेणेकरून ते पाणी व्यवस्थित झाडांना पोहोचेल. अजून कपाशी लावलेली नाही, फक्त वावर तयार करत आहेत, म्हणजेच व्यवस्थित असा बांध घालत आहेत. आणि त्यासाठी नाना त्यांनी पावडी वगैरे आणलेली आहे. तर रायबासुद्धा मध्ये मध्ये लुटपुट करतो आहे आणि तो पण प्रयत्न करतो आहे त्याच पद्धतीने पावडी ओढून पाण्याचा आणि त्याला जमतं आहे की नाही असा प्रयत्न करतो आहे. तर रायबासुद्धा खूप छान असं काम करण्याचा प्रयत्न करतो आहे नानांसोबतच. त्यानंतर मी घरी आली रायबाला घेऊन. आई इथे किचनमध्ये स्वयंपाक बनवत आहे. तर काय बनवत आहे हे तुम्हाला मी जेव्हा जेवणासाठी बसेल तेव्हा एक्झॅक्टली कळेल. तर तुम्हीसुद्धा गेस करू शकतात आईने काय बनवलेलं आहे स्वयंपाकामध्ये ते. तर फायनली स्वयंपाक झालेला आहे आणि आईने वरण चकोल्या बनवलेल्या आहेत. तर हे सुद्धा माझं एक फेवरेट जेवण आहे, म्हणजे मला वरण चकोल्या खूप जास्त आवडतात. कुणी कुणी त्याला डाळ वाफळे किंवा ह्या टाईपमध्ये काहीतरी म्हणतं. तर तुम्ही काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबत मी लोणचं घेतलेलं आहे. लोणचं आणि ह्या वरण चकोला यांची चव एकदम छान अशी लागते. खूप खूप म्हणजे खूप छान असं पोटभर जेवण होतं. आणि रात्री जेवण झालेलं आहे. त्यानंतर आईने भांडे धुतले आणि मी किचन वगैरे सगळा पसार आवरून घेतला, किचन क्लीन करून घेतलेला आहे आणि रायबाला झोपवलं. त्यानंतर मी केसांना थोडं तेल वगैरे लावत आहे आणि केसांची मालिश करते, कारण 8 दिवसांपासून तेल लावलेलं नव्हतं. मग आज छान असं तेल लावून घेतलेलं आहे, कारण उद्या संडे आहे आणि संडेच्या दिवशी मी केस धुणार आहे. तर त्यासाठी मी आता पहिले केसांची चांगली मालिश वगैरे करून घेते. रायबा पण झोपलेला आहे आणि रात्रीची वेळ आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग.